नमस्कार, IPLचा रणसंग्राम. मी निलेश तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपल्या टीममध्ये एक नवीन प्लेयर जॉईन होतोय. तो प्लेयर असा आहे की ज्यांनी भारतासाठी 2010 ते 2014 तब्बल 5 वर्ष क्रिकेट खेळणं झालेलं आहे. ऑफ स्पिनर बॅट्समन म्हणून खेळलेला आहे. एक वर्ल्ड कप देखील भारताकडनं खेळलेला आहे. स्वागत करूया सोनिया डबेरीचं. थँक्यू सोनिया, तुझं खूप खूप स्वागत. आज तू आमच्याबरोबर आहेस आणि याच्या पुढेही राहणार आहेस, त्यामुळे खूप सारे ड्रेसिंग रूमचे किस्से तुझ्याकडनं आम्हाला ऐकायचे. नवीन नवीन गोष्टी आपण पाहूच यात. तर येऊयात सर्वप्रथम सुचिरित कालच्या मॅचकडे. काय सांगशील? कालची मॅच म्हणजे रोमहर्षक झाली एकदम. पंजाब आणि गुजरात यांच्यातली ही मॅच तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही बघितली असणारच. लायम लिव्हिंगस्टननी तर अशी काही आतषबाजी केली होती की असं वाटलं की हे जिंकणारच आज. 27 बॉलमध्ये त्यांनी 64 धावा केल्या होत्या. तू म्हणाला होतास की रशीदने विकेट काढायला पाहिजे, त्यांनी विकेट्सही काढल्या होत्या 3 आणि एकंदरीत चांगला टोटल पुटअप केला होता. पण शुभमन गिल तिकडे आला आणि त्यांनी जो काय एक अशक्य नॉक खेळून दाखवलाय आपल्याला, त्याच्याकरता त्याला मॅन ऑफ द मॅचही मिळालं. 4 रन बाकी राहिले रे 100 करायला. अगदीच रे, सो अनफॉर्च्युनेट. आणि त्याच्यापेक्षाही नंतर शेवटी असं वाटायला लागलं की तरी हे हरतात का काय. आणि मग तेव्हा ती आणि येऊन शेवटी ज्या 2 छकड्या 2 बॉलला शेवटच्या चढवल्या ना, तिथे म्हणजे काही IPLच्या फॅन्सला वाटलं असेल की ह्या हंगामातली बेस्ट मॅच आहे का काय. अशी ही साधारण मॅच झाली. तर आपलं प्रिडिक्शनही होतं निलेश, 180-190च्या मध्ये टोटल होतो का काय, आणि हा तसाच टोटल झाला. त्यामुळे अप्रतिम मॅच ही झालेली आहे. तर ती तर आपण आता चर्चा केलीच. आता आपण वळूया आजच्या मॅचकडे निलेश. येस, आजच्या मॅचकडे. आपल्याला याची आजची दुसरी मॅच हे लक्षात घ्यायला पाहिजे. आपण सकाळीच तुम्हाला भेटलो होतो, परत तुमच्या भेटीला पुन्हा एकदा आलोय. तर आता चर्चा करूयात RCB MI. मोठी मॅच आहे मुंबईसाठी. मुंबई आता तरी जिंकतंय का, आपलं खातं उघडता काय बघायला हरकत नाही आहे. दोन्ही कॅप्टन विषयी बोलूयात. फाफ, मी आज फाफ विषयी बोलणार आहे. फाफ असं बोलायचं झालं तर आता त्याला सपोर्ट खूप चांगला आहे. त्याच्या टीममध्ये खरं बघायला गेलं तर 3-3, 4-4 कॅप्टन आहेत. ग्लेन मॅक्सवेल आहे, त्यानंतर स्वतः तो आहे, त्यानंतर भारताचा जुना कर्णधार विराट कोहली त्याच्या संघात आहे. त्यामुळे सपोर्ट सगळीकडनं त्याला मिळतोय. त्यामुळे त्यामुळे सपोर्ट सगळीकडनं त्याला मिळतोय. त्यामुळे फाफ जरा स्ट्रॉंग वाटतोय मला. तू काय सांगशील MIच्या बद्दल? MIची त्यांनी प्रथाप्रमाणे 3 हारण्यापासून सुरुवात केली आहे, कारण ते जिंकतात. सो मी म्हणेन की आजच्या मॅचला रोहित शर्माला मला असं वाटतं की पुण्याच्या पिचचा अंदाज आलेला आहे आणि आय एम शुअर की तो आज रन्स करेल. रन्स करायला हवेत. रोहितच्या बॅटमधनं रन्स येत नाही आहेत आणि तो एक विचार करण्याचा मुद्दा असणार आहे. सगळं चमूच म्हणजे अख्खाच्या अख्खा संघच थोडा टेन्शनमध्ये येतो जेव्हा कॅप्टनचे रन्स होत नाहीत. गहुंजे माझं घरचं होम विकेट म्हणायला हरकत नाही. बॅटिंग पॅराडाईज आहे आणि मागच्या मॅचला आपण बोललो होतो, पण रोहित शर्मा त्याचा फायदा उठवू शकत नाही आहे. टॉसबद्दल तुला काय वाटतंय? मला असं वाटतं की फारसा फरक पडत नाही आहे पुण्याच्या विकेटवर की पहिली बॅटिंग केली पाहिजे किंवा पहिली बॉलिंग केली पाहिजे. कारण ज्या पद्धतीने पॅट कमिन्सनी बॅटिंग केली आहे किंवा पहिल्या इनिंग्समध्ये सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्मानी बॅटिंग केली आहे, मला नाही वाटत फारसा काही पिचनी फरक पडणार आहे. सो आय थिंक इट्स बेटर टू लूज द टॉस. हो, म्हणजे टॉस हरणं हे चांगलं आहे असं दिग्गज खेळाडूचं मत आहे. बघूया आपण काय होतंय. टॉस हरल्याने होतंय काय, तुमच्या पाड्यामध्ये तो बॉल इज नॉट इन युअर कोर्ट. त्यामुळे ते जे देतील ते तुम्हाला करावंच लागतं. तरी जर समज तू टॉस जिंकलीस तर काय सांगशील? तर मी सांगेन बॅटिंग करायला पाहिजे. गुड, बॅटिंग ऑप्शन जरूर आहे आणि तोच घ्यावा. अगदी. आणि आता आपण बोलूया की असं जर पिच असेल तर इकडे संघ कसे असतील दोन्ही. RCB आत्तापर्यंत 3 मॅचेस खेळलेत, त्यातले 2 जिंकलेत आणि 1 हारलेत. त्यामुळे कुठंतरी बॅलन्स साईड वाटायला लागलेले. मागची मॅच ते जिंकले होते ते राजस्थान रॉयल्स बरोबर. मोठी टीम आहे, मी कायम सांगतोय बॅलन्स टीम आहे, पण त्यांच्याबरोबर ते जिंकले होते आणि 4 विकेटनी मॅच जिंकली होती. त्यामुळे बॅटिंग स्ट्रेंथ त्यांची आपल्याला दिसली होती. त्यामध्ये फाफनी केला होता 29, सुरुवात चांगली करून दिली होती. अनुज रावतनी पण रन्स केले होते, 26 रन्स त्यांनी पण दिले होते. त्यामुळे ओपनिंग स्टँड चांगला झाला होता. 3 नंबरला विराट कोहली आला होता, पण जास्त काही करू शकला
का नाही, पण आज आपण म्हणतोय परत त्यांच्याकडे एक मोठं नाव संघात येणार आहे, ते म्हणजे ग्लेन मॅक्सवेल. नवरदेव येणार आहेत, जावई आहे तो भारताचा आता, त्यामुळे तो काय दंगा करतोय बघायला पाहिजे. आपण मागच्या सुचिरीत बोललो तो तुला आठवत असेल तर, की जर ग्लेन आला तर विराट ओपन करेल का, हा एक ऑप्शन आपण डोळ्यासमोर ठेवला होता. पण तसं चित्र आत्ता तरी काल त्यांच्या ज्या बोलण्यात जे मीटिंग्स होतात किंवा त्यांच्याकडे इनपुट्स येतात त्यात दिसत नाही आहे. पण त्याला 3 नंबर आणि ग्लेन मॅक्सवेल 4 नंबर असंच कुठंतरी खेळवतील असं वाटतंय. तर ग्लेन जर संघात आला तर काढणार कोणाला? तुम्हाला माहिती आहे की 4 फॉरेन प्लेयर्स तुम्ही खेळू शकतात, त्यामुळे रुदरफोर्ड बाहेर जाऊ शकतो असं मला वाटतंय. खरं तो बॉलर बॅट्समन आहे, म्हणजे बॉलिंग ऑलराऊंडर आहे, पण त्याला एकही ओव्हर दिलेली नाही आहे. त्यांनी 2दा त्याला बॅटिंगला वरती पाठवलं होतं, तिथे काही दिवे लावू शकलेला नाही आहे तो, त्यामुळे तो संघातनं बाहेर जायची शक्यता जास्त आहे. त्यानंतर तो शाहबाज अहमदनी मदत केली होती, 45 धावा केला होता. दिनेश कार्तिक बरोबर चांगली दोघांची पार्टनरशिप झाली होती, त्यामुळे तो संघात असणार अविभाज्य भाग आहे. नंतर येतोय तो फुल स्टॉप लावणारा दिनेश कार्तिक, अतिशय चांगल्या प्रकारे फुल स्टॉप लावतो, अगदी कॅपिटल फुल स्टॉप, म्हणजे ठसठसीत ठसा स्वतःचा उमटवतो आणि त्याच्या टीमचा पण उमटवतो. त्यामुळे कीपर बॅट्समन तो संघात असणं खूप गरजेचं आहे. नंतर हसरंगा संघात असणारे आणि डेव्हिड विली, हे दोघं जणही बॉलिंगसाठी मदत करणाऱ्या संघाला. विलीनी पण चांगली बॉलिंग केली होती, 1 विकेट काढली होती. त्यानंतर होता तो हर्षल पटेल, 4 विकेट काढल्या होत्या आणि तेही फक्त 18 रन्स देऊन, त्यामुळे खूप महत्त्वाचा गोलंदाज आहे हर्षल पटेल. चांगल्या लईत आहे, पर्पल कॅप होल्डर आहे सुद्धा 2 वर्षापूर्वीचा, त्यामुळे चांगली बॉलिंग तो करतोय. आकाशदीप हे पण एक नाव आहे, याच्यासाठी थोडासा ऑप्शन काहीतरी अजून शोधावा लागेल. पण तसं बघायला गेलं तर बॉलिंग बघायला गेलं तर ह्याच्याकडे विशेष जबाबदारी काही पडत नाही आहे. 44 रन्स त्याने दिल्या होत्या, जरा मार खाल्लाय त्यांनी, पण दुसरा ऑप्शन आत्ता तरी काही दिसत नाही आहे, त्यामुळे तोच खेळतोय, त्यालाच खेळवतील. आणि येतोय तो मोहम्मद सिराज, जोरदार टो क्रशर बॉलर, आणि विराटचा त्याच्यावरती पहिल्यापासून भरोसा आहे, त्यामुळे तो संघात असणारच. त्यालाही मागच्या मॅचला विकेट नव्हती, पण बॉलिंग त्यांनी बरी केली होती असं म्हणायला सांगतो. असा काहीतरी मला वाटतं RCBचा संघ असेल. ओके निलेश, RCBची टीम जी आहे ती बॅलन्सही वाटते आणि 2 मॅच जिंकून आलेले आहेत, तुझं म्हणणं बरोबर आहे, त्यामुळे त्या कॉन्फिडन्सने ते आलेत. आता आपण वळूया आपल्या नवीन सेक्शनकडे, जो तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलेला आहे, आणि तो म्हणजे गेस द प्लेयर. तुम्ही प्लेयर ओळखायचा आहे, आणि हा जो शॉट आहे ना, हा पाहिल्यावर मला असं वाटतं की तुम्ही नक्की ओळखू शकणार आहे. पण चला पाहूया. तर हा फोटो तुम्ही बघितला असेलच, आणि तुम्ही नुसता प्लेयर गेस करायचा नाही आहे, तुम्हाला हेही ओळखायचं की त्या शॉटचं काय झालं. त्यांनी ओळखला असणार आहे, तो प्लेयर ओळखला असणार आहे, पण ती चौका गेला का सिक्सर गेली वगैरे, ते ट्रिकी आहे, ते जरा ट्रिकी आहे. तर ते बघूयाच आपण काय म्हणतात आपले सगळे प्रेक्षक. तर तुम्ही टाईप करत राहा तुमची उत्तरं. आणि आता आपण वळूया दुसऱ्या संघाकडे, मुंबई इंडियन्स. सोनिया, तुला काय वाटतं कसा संघ असेल? MIची टीम, मला असं वाटतं की ही एक अशी टीम आहे ज्यांना कमबॅक कसं करायचं हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणजे मला असं वाटतं IPL मधल्या बाकीच्या सगळ्या टीम बघितल्या तर त्यांना सगळ्यात जास्ती माहिती आहे की आपण जरी सुरुवात हारून केली असेल तरी IPL कसं जिंकायचं, ही त्यांच्याकडे एक चांगली नॅक आहे असं मला वाटतं. 5 वेळा जिंकले पण आहेत आणि सेम स्टार्टिंग फ्रॉम लुझिंग. सो मला असं वाटतं, पण एक नक्की आहे की आज कुठेतरी रोहित शर्माचे रन्स होणं अत्यंत गरजेचं आहे मुंबई इंडियन्ससाठी. रोहित शर्माने मी म्हटलं तसं की आज रन्स करणं प्रचंड गरजेचं आहे. त्याच्याबरोबर ईशान किशनला मला असं वाटतं स्टार्ट मिळत आहेत, पण तो कन्व्हर्ट करू शकत नाही आहे. जरी त्यांनी 14 केले तरी ही वॉज लुकिंग व्हेरी कॉन्फिडंट मला असं वाटतं. आणि बाकीचे ड्युअल ब्रेविस, सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्मा, हे मिडल ऑर्डर प्रचंड स्ट्रॉंग आहे मुंबई इंडियन्सची, जी नॉर्मली बाकीच्या टीम्सना प्रॉब्लेम क्रिएट करत असते. मला ब्रेविसबद्दल बोलायचं. 19 वर्षाचा पोरगा आहे तो, अगदी यंग, म्हणजे साऊथ आफ्रिकेचा आहे, पण उंचा पुरा मस्त असा 6 फुटी ऑलमोस्ट आहे. काय ताकद आहे त्याच्या हातामध्ये, म्हणजे अनएक्सपेक्टेड चॉईस होता. ब्रेविसबद्दल बोलायला गेलं तर डेब्यू यावर्षी, प्लेइंग 11 यावर्षी, आणि द वे ही स्कोरिंग इट्स रिअली अमेझिंग. म्हणजे त्याने पूर्णपणे त्याला 11त खेळवलं, ह्याचा न्याय दिलेला आहे मुंबई इंडियन्सला. सूर्यकुमार यादवबद्दल तर म्हणजे कमीच बोललेलं बरं, कारण इंजुरी असू देत, काही झाले तरी तो येतो, रन्स करतो. पण ह्यावेळेस मला बोलायचं आहे की तिलक वर्मा, त्याची खूप छान स्टोरी आहे. आत्ता मी ऐकलेली आहे की त्याला त्याचं घर नाही आहे, ही स्टील डझंट हॅव हिज ओन होम. सो IPL मधले जे आहेत त्याचे जे काय पैसे आहेत त्याच्याने तो घर बांधणार आहे हे त्यांनी स्टेटमेंट केलं होतं, आणि तो पूर्णपणे न्याय देऊन त्याला जो रोल दिलेला आहे त्या रोलला अतिशय चांगल्या पद्धतीने निभावतोय. कॅरन पोलार्ड हा मुंबई इंडियन्सचा इतका जुना प्लेअर आहे आणि अत्यंत त्याच्यावर विश्वास टाकू शकतील असा प्लेअर आहे. तो बॉलिंग करतो, तो बॅटिंग करतो, आणि तो कुठल्याही पोझिशनला येऊन बॅटिंग करू शकतो आणि कधीही मॅचमध्ये येऊन बॉलिंग करू शकतो.
डॅनियल सॅम्स, मुर्गन अश्विनबद्दल मी बोलेन की KKR मुंबई इंडियन्स ही स्वतः मी मॅच पाहिली होती. त्यांनी जरी थोडे रन्स दिले तरी त्याला विकेट टेकिंग ॲबिलिटी नक्की त्याच्याकडे आहे मी म्हणेन. कारण ज्या पद्धतीने त्याला काही KKR बॅट्समननी मारलं होतं, द वे ही कम बॅक अँड टूक विकेट्स वॉज खूप क्रेडिबल होतं. जसप्रीत बुमराह काही बोलायची गरजच नाही आहे. बट डेफिनेटली आजच्या मॅचमध्ये एक चेंज जो मला असं वाटतं मुंबई इंडियन्सनी करावा तो म्हणजे बासिल थम्पीच्या जागी जयदेव उनाडकटला घ्यायला पाहिजे. कारण लेफ्ट आर्म पेसर आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे RCBचे काही प्लेयर्स लेफ्ट आर्म पेसर्सना थोडंसं डिफिकल्टी जाते त्यांना खेळायला. सो डेफिनेटली उनाडकट 11 पेक्षा त्याच्याकडे अनुभव पण जास्त आहे, त्यामुळे ते एक महत्त्वाचं कारण असू शकतं की त्याला घ्यायला हरकत नाही खरं संघामध्ये. नक्की त्याचे स्लोअर बाउन्सर्स जे आहेत ते खूप इफेक्टिव्ह होतात. स्पेशली या विकेटवर ते इफेक्टिव्ह होऊ शकतील असं मला वाटतंय. तर असे हे दोन संघ असू शकतात. आणि आता आपण वळूया टॉप प्लेयर्सकडे. तर पहिल्यांदा आपण बघूया RCBचे टॉप प्लेयर्स कसे असतील दिनेश. यश RCBचे तू म्हणशील तर बेस्ट बॅटर म्हणशील आज माझा तर विराट कोहलीकडे मला जायचं आहे. मला माहिती आहे ही इज नॉट अमंग रन्स, 3-1 मॅचेसमध्ये जास्त रन्स नाही झाले, पण ही इज ड्यू. त्याचे रन्स व्हायलाच पाहिजेत आणि होणार आहेत हे आपल्यालाही माहिती आहे. स्वतःच्या घरात तो खेळतोय, देशामध्ये खेळतोय, त्यामुळे एक वेगळाच कॉन्फिडन्स त्याच्याकडे असणार आहे. बॉलर म्हणशील तर हर्षल पटेलकडे मी पुन्हा जाईल, कारण 4 विकेट्स नुकत्याच त्यांनी घेतले. जस्ट तुम्ही अशा जास्त विकेट घेताना तुमचा कॉन्फिडन्स एकदम खूप वरती असतो, त्याचाच उपयोग हे लोक करतात, त्यामुळेच ते चांगले क्रिकेटर्स म्हणून नावाजले जातात. ऑलराऊंडर म्हणशील तर माझ्याकडे एकच नाव आहे, ग्लेन मॅक्सवेल. बॉलिंग पण करतो ऑफस्पिन आणि 360 डिग्री प्लेयर आहे तो. तुम्ही त्याला फिल्डिंग कुठेही कशी लावा, त्याला हवं तिथेच तो मारतो, त्यामुळे त्याचं नाव आज मला घ्यायलाच पाहिजे. ग्लेन मॅक्सवेल आल्यामुळे फरक पडणार आहे हे नक्कीच. पण आता चला बघूया की आपण MIचे टॉप प्लेयर्स कसे असतील सोनिया. मला असं वाटतं मुंबई इंडियन्सच्या बॅटरबद्दल आपण बोलू तर मला नक्की वाटतं की रोहित शर्मा आज रन्स करेल. कारण त्याला साधारण विकेटचा पिचचा अंदाज आलेला आहे मागच्या मॅचमुळे आणि 3 मॅचेस रोहित शर्माने स्कोअर नाही केला. शक्यतो खूप कमी वेळा बघायला मिळतं, पण आज तो रन्स करेल. बॉलर म्हणायला गेलात तर मी मगाशी मेन्शन केल्याप्रमाणे मुर्गन अश्विन व्हेरिएशन आहे, विकेट टेकिंग कपॅसिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं रन्स जरी मारल्या त्याला जास्ती तरी तो कमबॅक करतो चांगल्या बॉल टाकून. सो माझ्यासाठी मुंबई इंडियन्सचा बॉलर मुर्गन अश्विन असेल. आणि ऑलराऊंडर बघायला गेलं तर मी पुन्हा येईन तिलक वर्माकडे. हा एक प्लेयर आहे जो बॅटिंग तर करतोच आहे, पण त्याने काही पूर्वीच्या मॅचेसमध्ये बॉलिंगसुद्धा करून रन्स कर्टेल केलेले आहेत. सो माझ्या अंदाजे तिलक वर्मा शुड बी द बेस्ट ऑलराऊंडर फॉर मुंबई इंडियन्स. ओके, तर असे हे बलाढ्य दोन संघ समोरासमोर आलेले आहेत म्हटल्यावर आता आपण वळूया की आजचा प्रेडिक्टेड स्कोअर साधारण काय असेल. मला वाटतं पुण्यामध्ये मॅच होतीये, तसं बघायला गेलं तर पुण्याचं विकेट हे चांगलं बॅटिंगला साथ देतं, पण 170-180 पर्यंत धावसंख्या पोचेल असं मला तरी आज वाटतंय. सोनिया तुझाही असा अंदाज परवाची मॅच जी मी बघितली, मी एक नक्की सांगू इच्छिते की त्या दिवशी मॅच बघताना असं सुरुवातीला जोपर्यंत पॅट कमिन्स येत नव्हता तोपर्यंत वाटत होतं की थोडंसं मीडियम पेसेसनं खेळायला डिफिकल्ट जातं आहे शॉर्ट ऑफ गुडलेनचा बॉल, पण त्यांनी पूर्णपणे चित्र आणि माइंडसेट बदलून टाकलं की असं काही घडत नाही. सो आय थिंक 180+ शुड ऑल्सो बी अ गुड स्कोर. त्याची ती खेळी म्हणजे आउट ऑफ दिस वर्ल्ड होती. पॅट कमिन्सनी जे काय रन्स केले या विकेटवरती येऊन, हे ग्राउंडच त्यासाठी फेमस आहे. एक असाच दैत्य होता लेफ्टी, त्यांनी 150 केला होता. परवा पॅट कमिन्सनी 50 केला आहे, त्यामुळे हे ग्राउंड कोणाचा साथ देऊ शकतं ह्याचा काही खरं भरोसा नाही आहे. तर असं हे प्रेडिक्शन असेल साधारण. तुम्ही दोघांनी फार छान प्रेडिक्शन केले, ते बरोबर येईलच मला खात्री आहे. आणि आता आपण वळूया, आज एक नवीन सेक्शन आपण इंट्रोड्यूस करतोय आणि तो आहे किस्से ड्रेसिंग रूमचे. आपल्याकडे एक दिग्गज प्लेयर आहे, इंडियाकरता खेळलेला प्लेयर आहे सोनिया डबीर, आणि त्यांना आपण विचारूया की ड्रेसिंग रूमचे गमतीदार किस्से काय काय असतात. आज तुझ्याकडे काय किस्सा आहे? माझा इथे डेब्यू आहे, सो मी माझ्या डेब्यूचे किस्से नक्की सांगेन. मी जेव्हा डेब्यू केला, द डेट वॉज 24 फेब्रुवारी 2010 आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्याच दिवशी सचिन तेंडुलकरने वन डे मध्ये 200 रन्स केले, क्रिकेटचा देव. सो सांगायचं हे की ह्या सगळ्या एक्साइटमेंटमध्ये जेव्हा सचिनने रन्स केले फॉर फ्यू मिनिट्स मी विसरून गेले होते की मी माझा डेब्यू पण केला आहे आज. सो हे नक्की आठवण माझ्या कायमची लक्षात राहिलेली. आणि जेव्हा मॅच खेळायला सुरुवात केली तेव्हा पहिली 15 ओव्हर मला आयुष्यातले सगळे एक्सप्रेशन इमोशन एका वेळेस मी अनुभवलेले आहेत की भीती वाटत होती, छान वाटत होतं,
कॉशियस झालेलं आहे की आपल्याकडे बॉल यायला तर पाहिजे, आला तर काय होईल हे सगळं अनुभवलेलं आहे. बट इट वॉज रिअल फन. खूपच गमतीदार मस्त किस्सा आहे. पण आता आपण वळूया पुढच्या आपल्या सेगमेंटकडे की मॅच नेमकी कोणाकोणामध्ये आहे. तर आजची मॅच आहे फाफ डु प्लेसी आणि जसप्रीत बुमरा, दोघं इंटरनॅशनल्स. नंतर परत ग्लेन मॅक्सवेल, बापरे बलाढ्य प्लेयर, विरुद्ध मुरुगन अश्विन. आणि आजची मॅच आहे रोहित शर्मा आणि हर्षल पटेल यांच्यामध्ये सुद्धा. आहा, मजा येणार आहे आजच्या मॅचला. आता पाहूया उद्याच्या मॅचेस कुठल्या आहेत. उद्याचा दिवस रविवार, सुट्टीचा दिवस, छान मजा करता येणार आहे तुम्हाला. 2 मॅचेस आहेत तुम्हाला बघायला. पहिली मॅच आहे ब्रेबॉर्न स्टेडियमला KKR आणि DC यांच्यामध्ये, जी 3:30 वाजता आहे. आणि दुसरी मॅच आहे RR आणि LSG यांच्यामध्ये, जी वानखेडे स्टेडियमला आहे आणि ती पाहायची तुम्हाला 7:30 पासून. तर या दोन्ही मॅचेस नक्की पहा आणि तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.